एटीएम मशीन फोडून रक्कम चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आंतरराज्यीय आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्याकडून 20 एटीएम कार्ड जप्त केले असून दोन्ही आरोपी मूळचे राजस्थान येथील रहिवासी असल्याचं समोर आलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्र एटीएम शाखा उंटखाना येथील बँक मॅनेजर यांना त्यांच्या टेक्निशियनचा कॉल आला होता की आपल्या एटीएम सोबत काही छेडछाड किंवा फोडण्याचा प्रयत्न चालला आहे. त्यांनी ते माहिती कंट्रोल रूमला दिलेली होती. त्यावरून कंट्रोलच्या कॉलवरून रात्रपाळी अधिकारी श्री पीएसआय श्री बुजाडे सर तसेच पोलीस निरीक्षक श्री गड्डीमे सर यांनी तात्काळ कारवाई करून त्याच परिसरातून दोन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्या अंगझडतीमध्ये आतापर्यंत 20 एटीएम कार्ड तसेच काही रोख रक्कम व त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. सदरचे दोन्ही आरोपींचे नाव आहेत, एक धर्मेंद्र सिंग आहे, दुसरा आहे साजिद झोहरू. दोन्ही आरोपी हे भरतपूर राजस्थान येथील आहेत. सदर आरोपींचे यापूर्वी काही गुन्हे केले आहेत का याबाबत आम्ही राजस्थान पोलिसांशी संपर्क साधलेला आहे, त्यांचं रेकॉर्ड प्राप्त करीत आहोत आणि सद्यस्थितीत सदरचे आरोपी पोलीस कस्टडीत आहेत आणि पुढील तपास चालू आहे.